11 कळीचा शॉक रिटर्न आला. तो शॉक मला लागला. जवळपास 1 तासाच्या जवळपास मी एकटाच पोलला चिटकूनच होतो वरी 11 केळीवर. माझं नाव प्रवीण जगन्नाथ वाघमारे, गाव तांदुळजा, तालुका जिल्हा लातूर. मी महावितरणचं काम करत असते. काम करत असताना 11 केळीचं काम चालू होतं. 11 केळीचा शॉक रिटर्न आला. तो शॉक मला लागला. मग शॉक लागल्याच्या नंतर माझ्या जवळ आसपास जास्त पब्लिक नव्हती. एकटाच पोलला चिटकूनच होतो वरी 11 केळीवर. JCBच्या साह्यानं खाली करण्यात आलं. त्यानंतर मला लातूरला सुमित हदगावकर सरांचं क्लिनिक मध्ये आणलं. तिथून त्यांनी मला ट्रीटमेंट तयारी चालू केली. 2 दिवस मी जवळपास ICU मध्ये होतो आणि जवळपास माझा हाताचा जवळपास डॅमेज झाल्यासारखं झालं. सुजला होता, भरपूर सुजलेला होता. त्यांच्या पद्धतीने त्यांनी ट्रीटमेंट करून माझा हात पाय जवळ माझं 100% जवळपास मला हा माझा उजवा हात. हे सर्व घडलेले असताना मी पूर्वीप्रमाणे मी महावितरणचं आणखीनही चांगल्या जोमाने काम करत आहे. हदगावकर सरांचं मला आपलं खूप खूप धन्यवाद. धन्यवाद सर.